हॅलो, वेलकम टू राशीज किचन। आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीने सुकं खोबरं कसं भाजायचं ते दाखवणार आहे। या पद्धतीने तुम्ही खोबरं भाजून ते विविध प्रकारच्या ग्रेव्ही, सुकी भाजी किंवा रस्सा भाजी यामध्ये वापरू शकता। त्यासाठी लागणारे साहित्य याप्रमाणे: 2 चमचे धणे, 40 ते 45 काळी मिरी, 15 ते 20 लवंगा, 2 चमचे बडीशेप, 1 चमचा शहाजिरं, 1 इंचाचे दालचिनीचे 3 ते 4 तुकडे, 1 चमचा जिरं, 1 बडी वेलची, थोडेसे दगडफूल आणि 4 तमालपत्र। आता हे सर्व साहित्य आपण भाजून घेणार आहोत। त्यासाठी कढईमध्ये 4 चमचे तेल घालून तेल गरम झाल्यावर सर्व मसाल्याचे पदार्थ आपण खमंग भाजून घेणार आहोत। मीडियम फ्लेमवर 1 ते 2 मिनिटं परतून व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर आपण यामध्ये सुकं खोबरं घालणार आहोत। साधारण 4 सुके नारळ मी इथे घेतलेले आहेत। सर्व खोबरं घालून झाल्यावर आता मीडियम फ्लेमवर अशा प्रकारे सतत परतून खोबरं भाजून घ्यायचं आहे। तुम्ही लो फ्लेमवर अधूनमधून परतून देखील खोबरं व्यवस्थित भाजून घेऊ शकता, पण मी इथे मीडियम फ्लेम ठेवल्यामुळे खोबरं सतत परतून घेत आहे, नाहीतर ते करपू शकतं। ओलं खोबरं भाजण्यासाठी जरा जास्त वेळ लागतो, पण हे खोबरं सुकं असल्यामुळे अगदी 4 ते 5 मिनिटात व्यवस्थित भाजून होईल। 4 ते 5 मिनिटानंतर खोबरं अशा प्रकारे भाजून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम ऑफ करा। खोबरं थंड होण्यासाठी तसंच ठेवून द्या। खोबरं थंड झाल्यावर पाणी न घालता मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्या व त्यानंतर डब्यामध्ये भरून ठेवा व पाहिजे तेव्हा त्याचा वापर करा।